असं वाटतं समुद्रातच हो की काय। आतमध्ये कोलंबी भरलेली आहे, ही बघा तुम्ही बघू शकता, ही कोलंबी भरले एवढी आहे सुरमई, हे बघ सुरमई तो पीस तो बघ, असं वासानच पोट भरा इंद्रायणी राईच्या, एवढं भारी आहे ना, मस्तच। आणि यांचा हा टोपा शिजवलेला इंद्रायणी राईस मधलो कोलंबी भात आणि ही चिकन बिर्याणी आहे। नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओत। तर मंडळी लय जणांची कमेंट होती आणि डीएम पण होते की तुम्ही ठाणा डोंबिवलीचे हॉटेल एक्सप्लोर करतास, तर नवी मुंबईत पण जावा। आणि होडी रेस्टॉरंटचं नाव लय जणांनी कमेंट मध्ये सांगितल्याने होतं आणि डीएम मध्ये पण सांगितल्याने होता। तर आज आम्ही जातो होडी रेस्टॉरंट का, आता वाजले 11:15, तर 12-12:30 पर्यंत आम्ही जातो होडी रेस्टॉरंट का, जेव का। तर शेवटपर्यंत आमचा व्हिडिओ बघत राहा। चला बेगिन, लेट्स गो। प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा, भारत माता की जय। ओला रिक्षा बुक केलं आणि आम्ही रिक्षेत निघालो। माका आता 4 व्हीलर नाही 3 व्हीलरच घेऊची लागणार, कारण ह्यांका 4 व्हीलर नको, ह्यांका उलटे होतं जिया का आमच्या मोस्टली, आणि त्यामुळे माका आता 3 व्हीलरच घेऊची लागणार। तर आता आम्ही निघालो डोंबिवली वरसून, पाऊण तासात पोहोचू आम्ही। चला भेटू आता वाशीला डायरेक्ट। तर फायनली आम्ही येऊन पोहोचलो होडी रेस्टॉरंट, आणि हय पाम बीच रोड हा, आणि ह्या साईड का एपीएमसी मार्केट हा, आणि त्यांच्या मधोमध हय होडी रेस्टॉरंट हा, आणि हय पार्किंग का वगैरे जागा आहे, तुम्ही हय गाडी पार्क वगैरे करू शकतास। तर आता आम्ही आज जातो पहिले, चला होडी रेस्टॉरंट। आता होडीत बसून आम्ही जेवणार आहोत, आणि हो पहिलोच फोटो बघा किती भारी आहे, सर्व सी फूडचा। नाकातली हा कुर्ली आणि कानातले हत त्याच्या प्रॉन्स हत, लय भारी आहे। आणि तिची ती बिंदी आहे ती होडी आहे, आणि गळ्यात काय हा त्या शंका, तर खरंच भारीच हे आहे हो पोस्टर। तर आता आम्ही आज जातो, आज 26 जानेवारी आहे, ते झेंडे वगैरे लागलेले आहेत, भारत माता की जय बोलून आम्ही आतमध्ये जातो। चला, तर 12 वाजले आहेत, त्यामुळे जास्त गर्दी नाही, कोणच नाही, आम्हीच जातो पहिले, नाही पहिले कोणतरी हिलेले आहेत आणि सेकंड आम्ही आहोत। तर लयच भारी आहे बघ, डॉल्फिन अक्षरशः म्हणजे समुद्रात जेव बसणार होडीवर। कासव बघ एवढा, आता हयच बसूया आपण, लय भारी वाटतं अक्षरशः, म्हणजे तू पोस्टर बिस्टर एवढा रंगवलेला हा ना, भारीच, असं वाटतं समुद्रातच हो की काय। ते काय माशा का हात लाव सुरुवात केल्या ना, ता काय ता तिथं वागळा, आणि हय पण पोस्टर बिस्टर मस्तच हा, मासे बिशे सुकत घातल्याने आता, आणि होडी वगैरे हय पण मस्त वाटतं, आणि ते नाकवा नाकवीन आणि त्याचे टाय चिपळे असे हत पोस्टर, मस्तच आहे एकदम भारी वाटतं। अरे थय पण अजून एक, हा थय तो वेंगुर्ल्याचा समुद्र वाटतं, हो ते कोण बोटी बेटी वेंगुर्ल्या सारखेच आहेत ते। हा जाऊया थय जाऊया, चला हे फाटीओ घेऊन जाता, सर्व एकदम युनिकच हा, भारीच हा। ही यांची दुसरी शाखा, पहिली त्यांची ठाण्या का, थय आम्ही नाही गेलो, आम्ही डायरेक्ट वाशिका येलो, कारण ठाण्याच्या लय हॉटेलमध्ये गेलो आम्ही, आणि नवी मुंबईत आम्ही पहिल्यांदा येलो, आणि लय मोठी स्पेस आहे यांची, खरंच मस्त आहे हॉटेल। तर हाय दीपाली आता मेनू कार्ड बघता काय काय मागवचा, आता काय काय मागवता स्टार्टर मध्ये, भरलेला पापलेट, आता पापलेट तर हवाच तुमका, हे तुमका काय हवा स्टार्टर मध्ये, कोलंबी, तर हा हेंका कोलंबी तवा फ्राय, आणि हे माझ्यासाठी बोंबील फ्राय माग, मी खाल्ले नाही कधी, म्हणजे आता हे 3 स्टार्टर मागवतो आम्ही। थालीमध्ये काय काय हत, हे रेकमेंडेड केलेले हत वाटा, कोलंबी थाळी आणि सुरमई थाळी, मग हे 2च मागवूया, ह्यांचे हे बस झाले ना एवढे 2 थाळी। हा तर फायनली आम्ही आता ऑर्डर दिलं, 3 स्टार्टर सांगितलं आणि 2 थाळी सांगितलं, आणि इंद्रायणी भातातली बिर्याणी मागवलं, बिर्याणी नाही कोलंबी राईस, आणि तो पण इंद्रायणी भातातलं, त्यामुळे तर लय मजा येणार आहे, स्पेशल तो। तर आता तो मागवलं, आता 5-10 मिनिटात ऑर्डर येत आमची, मग आम्ही जेव सुरुवात करू। भूक तर लागली आहे मजबूत, भाविका तर लयच भूक लागली आहे, आणि जिया पण ते वाट बघता,
भावीजियाची तर मजाचा सोलकडी दोघवल्याने 2 ग्लासा तोंडाक लावल्याने. कशी आ जिया आवडली कोकमकडी सोलकडी सॉरी आवडली बघू माका दे थोडीशी टेस्ट नाही तर अख्खा ग्लास बसवजे तू. तर फायनली आमचे आता स्टार्टर इले कोलंबी तवा फ्राय आहे आणि हाय बोंबील फ्राय आहे आणि हे कोथिंबीर वडी त्यांची स्पेशल आहे व्हेज पण मिळता. तर आता हे मागवलं आणि भरलेला पापलेट येऊचा. तर आता हे आम्ही खातो पहिले हे स्टार्टर स्टार्ट करतो. तर एवढा स्टार्टर इला तिन्ही पण त्यांच्याने अटॅक फक्त कोलंबी तवा फ्रायवरच केल्याने तिघवली कोलंबी खातात आणि हे बोंबील माझ्यासाठी ठेवल्याने वाटतं. हे कोलंबी ठेवा माझ्यासाठी नाही तर खाशाल तुम्हीच. तर बारक्या पोर ऐकत नाही खाऊ. हां मस्त एकदम डीप फ्राय नाही तवा फ्राय आहे. माका मी खाताय नाही तर मी शूटिंग करत राहत आणि माका काय भेटूचा नाही. कोळंबीचं फडशा पाडून झालो. आता काय बोंबील हे काय बोंबीलच आहे ना बोंबीलच. तर बोंबील मी डीप फ्राय आहे तर बोंबिलाची टेस्ट बघतोय मी. बोंबील खाऊन डोंबोलीत बोंब मारत जाते मी. एकदम क्रिस्पी. भावी बाग टेस्ट कर बोंबील. कारण आम्ही घराकडे नाही जास्त बनवत बोंबील. काय सरगे पापलेट इसवण हे जावे असतं त्यांका. हे पण हळूवडे स्पेशल हे स्पेशल पण मी गावातली आठवण येते. कोलंबी तवा फ्राय 1 नंबर होती. ते दिसता पहिले तुम्ही तीच खाल्ला असत. ठीक आहे कोलंबी तुटून पडले. होडी रेस्टॉरंटला कोलंबी तवा फ्राय रिकमेंडेड भारी आहे. आमची रिकमेंडेड स्वीट फॅमिली वाल्यांचे. पहिले आधी कोलंबी तवा फ्राय नंतर बाकीचा सगळा. तर हे आता हिला स्टफ पापलेट आणि ह्याच्यात ना आतमध्ये कोलंबी भरलेली आहे. ही बघा तुम्ही बघू शकता ही कोलंबी भरलेली आहे पूर्ण कोलंबी बघा बारीक तुकडे करून कोलंबी भरलेले. मोठा पापलेट आजचा ना. हो मोठा साईज. हे काय ऐकत नाही दोघवले. अरे हे सर्व संपू दे लगेच बी साईड कसा मोठमोठे तुकडे हवे खाव. साईडचा नको त्यांचा. हे कोण खाणार. थांबा थांबा पलटी मारते आता. अरे ह्या साईड का पण भरलेला मोठा ना पापलेटचा. बघ केवढा मोठा. पाणी सुटला. केळीचं पान होतं ना म्हणून पाणी सुटलं. हे पण भरलेला आहे. बसून खावा. तर आता आमचा स्टार्टर संपला आणि आता इली आमची थाळी. हई हा ती सुरमई थाळी. ती सुरमईच आधी केवढी बापरे. आणि हे या माशाचा सारा आणि या टोपातला हे स्पेशल आहे. ते बांगडो टाकलेलं वाटतं. सुरमईच होता हा बरोबर. हा बेबी सुरमईचा तुकडा सुरमईचा सार आहे या आणि ह्यो रस्सो आहे. पण ह्या टोपातला मग सुरमईनेच अर्धी प्लेट. अरे जियाच्या हाता एवढी आहे सुरमई. बघ सुरमई तो पीस तो बघ जियाच्या हाता एवढा बाप रे. आणि हा कोलंबी प्लेट कोलंबी थाली आणि बापरे 4 प्रकारचे कोलंबी आहेत. तवा फ्राय हा कांदा कोलंबी म्हणजे कांद्याची ग्रेव्ही आणि यात तेल कोलंबी. हा त्यांचे सिग्नेचर डिश तुमका मिळाल आणखी घरगुती अगदी. आणि कोलंबीचा रस्सा त्याच्यात पण कोलंबी आहे बापरे. कोलंबी म्हणजे कोलंबी खाणाऱ्यांची मजा. कोलंबी लवर. तर 4 प्रकारचे कोलंबी आहे मिळतात तुमका. खरंच कोलंबी थाळी लय भारी आहे. आणि हाय सुरमई. सुरमई कोण खाणार आता. आपण खाऊया ना. आम्ही दोघं सुरमई खाऊया ना. वा. आणि आम्ही आहे दोघे हे खातो फ्रॉन्स. चला कारण हे जाणार नाही 4 थाळीઓ आमका 2 थाळीओच मागवला आम्ही. हो हो हो. तर आता मी इंद्रायणी राईस ह्यांचो स्पेशल आहे इंद्रायणी राईस. तर इंद्रायणी राईस मागवलेलो हा. तर आता मी ट्राय करतोय.
वास भारी येतात. वासानच पोट भरात इंद्रायणी राईसच्या. वास मस्त येतात. एवढं भारी आहे ना, मस्तच. आणि यांचा हा टोपा शिजवलेलो, टोपा शिजवलेलो आणि एकदम भारी. इंद्रायणी राईसच भारी लागतात. आणि ह्यांचे कोलंबी रस्सो, कोलंबी वा जन्नत. मी नक्की सांगेन तुम्ही इलास ना इंद्रायणी राईस घेवा. इंद्रायणी राईस घेवा. जिया का ती एक पण नाही गेली, अर्धी पण नाही गेली. एवढी मोठी एवढीशीच खाल्यांची आहे ना आमच्या. राईस खाऊ का लय मजा. संपवलं नाही पण राईस 2 मिनिटात. स्वीट फॅमिलीचे सबस्क्रायबर पण आहे भेटलेले आहेत. आमचे बघतो व्हिडिओ. ओके ओके, असेच बघ. तुमचं गाव? नवी मुंबईचे. हां हां हां. तुम्हाला मासे आवडतात वाटतं खायला, म्हणून व्हिडिओ बघता वाटतं. ओके ओके, असेच बघा व्हिडिओ आमचे. ओके, थँक्यू. तर आता मी माझ्यासाठी मागवलंय कोंबडी वडे, आपले मालवणी एकदम कोकणी पद्धतीचे. कारण ह्यांच्यानी एक संपवल्याने माका काय देत नाही, त्यामुळे मी माझ्यासाठी कोंबडी वडे मागवले. कारण ह्यांचे लय भारी असतात. हे वडेच बघा ना केवढे आहेत, बापरे. 3 येतात ह्याच्यात वडे, पावासारखे फुगलेले आहेत. हो, अगदी पावासारखे मस्तच. तर आता मी ह्या रेमटावतो. हे तुम्ही आता थेच खावा, हई येऊ नको आता, आता पुरियो खाऊ घेतील फुगलेले. थाळीओ खाऊन झाले आणि आता ताटा इलेले आहेत बिर्याणी खाऊसाठी. कोळंबी भात स्पेशल. हा, कोलंबी भात मागवलं आणि एक चिकन बिर्याणी मागवलं. ह्यो कोलंबी भात ह्यो त्यांची स्पेशालिटी आहे, इंद्रायणी राईस मधलो हा. मस्त लागतं. आणि मगाशीच आम्ही इंद्रायणी राईस खाल्लो, तो लय भारी लागलो. त्यामुळे आम्ही आता मागवलं इंद्रायणी राईस मधलो कोलंबी भात आणि ही चिकन बिर्याणी ही. तर आता आम्ही हे दोन्ही ट्राय करतो, कसे लागतात ते बघूया. तर आता कोलंबी भात हा आणि तो पण इंद्रायणी राईस मधलो, तो मी घेतलाय, भावीन पण घेतलाय ना. आणि दुसरं म्हणजे चिकन बिर्याणी घेतलं. तर आता दोन्ही टेस्ट करतो आम्ही, म्हणजे काय भारी आहे ना. आम्ही त्या दिवशी बासमती तांदळात बनवलो होतो कोलंबी भात, यांचं इंद्रायणी राईस मध्ये एक नंबर लागतं. कारण इंद्रायणी भातांना चव असवतात. आणि हे पण चिकन पण बघतोय. बिर्याणी दिसताच भारी आहे. आवडलं तुका भावी? काय आवडला? दोन्ही भारी आहे. म्हणजे घरगुती बनवताना दीपाली तशी आहे. ह्यांचा सगळा घरगुतीच वाटतं असा. हॉटेल मधलं असं वाटत नाही. घराकडे आपण जेवतो ना भात बीत असो तर तसं वाटतं ना. आमटी पिमटी बिर्याणी एक नंबर. तर म्हणजे आता आमचा जेवण झाला, मस्तपैकी जेवलो. लय भारी जेवण होता. आणि मेन म्हणजे ह्याचे ओनर आहेत ना, ते कोकणातले म्हणजे रत्नागिरीचे सावंत. त्यामुळे एक कोकणी चव जी आपल्याला हवी असताना ती प्रॉपर कोकणी चव हवी भेटता. म्हणजे घरगुती टाईप. आणि ओनर जे आहात साऊथ इंडिया ते मसाले स्वतः बनवता, त्यामुळे ना अगदी घरगुती चव. आता आम्ही खालो म्हणजे तर चिकन बिर्याणी एक नंबर होता. त्याच्यानंतर त्याचे इंद्रायणी राईस मधलो कोलंबी भात तो तर एक नंबर होतं. आणि बाकी सर्वच भारी होता. आम्ही जेवलो. हा सुरमई तर एवढा मोठं होतं ना, बापरे. लय प्रकार, कोलंबीचे प्रकार पण लय आहेत आणि चिकन बिर्याणीचे पण लय प्रकार आहेत. चिकन बिर्याणी, मटन बिर्याणी, कोलंबी बिर्याणी, कोलंबी भात, इंद्रायणी मधलो व्हेज बिर्याणी सर्व भेटता. आणि खरंच खूप भारी आहे. म्हणजे नवी मुंबईत तुम्ही हे काही राहत असाल तर होडी रेस्टॉरंट का नक्की भेट द्यावा. आणि हा व्हिडिओ आमचा आवडला असाल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि तुमचं प्रेम आमच्या स्वीट फॅमिलीवरती असंच ठेवा. भेटू आता नेक्स्ट व्हिडिओ का. तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र. येवा होडी हॉटेल आपलाच असा, आपल्याच कोकणी माणूस.